हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लिव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। प्रत्येक आठवड्याला मी आर्ट, क्राफ्ट, स्टिचिंग, साडीचे गोंडे असे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते। यातला कोणताही सब्जेक्ट तुमच्या आवडीचा असेल तर चॅनल सबस्क्राइब करा। त्याच्या शेजारचं जे बेलचं बटन आहे म्हणजे छोटीशी घंटा ते प्रेस करायला विसरू नका। तर आजचा व्हिडिओ आहे ते म्हणजे डेकोरेशनचा, म्हणजेच आपण होम डेकोरचा म्हणू शकतो किंवा आपण फेस्टिवल डेकोरेशनचा म्हणू शकतो। तर खूपच सोपा आहे, कारण साऱ्या बांगड्या अशा असतात की बायकांना आवडत नाहीत किंवा बसायच्या बंद होतात, त्याची ग्लेज जाते। अशा वेगवेगळ्या ज्या टाकून देण्यासारख्या ज्या बांगड्या आहेत त्यापासून आजचा हा व्हिडिओ आहे। तर हा जर व्हिडिओ बघायचा असेल, हे क्राफ्ट कसं केलेलं आहे आणि इतकं सुंदर आहे, तुम्ही या गणपती गौरीच्या फेस्टिवल मध्ये किंवा दिवाळीमध्ये घर सजवण्यासाठी हे अतिशय सुंदर आहे। लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा, आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा हे तुमच्या घरी। चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। या काही माझ्याकडे वेगवेगळ्या बांगड्या आहेत ज्या मी घालत नाहीये, तर याचा उपयोग करून आजचं क्राफ्ट बनवायचं आहे। तर त्यातल्या ज्या जाड साईजच्या थोड्याशा बांगड्या आहेत त्यांना मी ही गोल्डन रिबीन आहे, लेस आहे ती लावणार आहे। तुमच्याकडे हे जर नसेल तर कोणतीही रिबीन, कोणतीही लेस असेल तर तुम्ही ती लावू शकता याला। हे काहीच नसेल लेस सुद्धा तर सोपा पर्याय म्हणजे जे कॉटनचं मटेरियल असेल एखादं, किंवा तुमचा ड्रेस असेल कॉटनचा थोडासा खराब झालेला असेल किंवा ओढणी असेल, त्याच्या अशा स्ट्रिप्स काढा ज्या लांब लांब असतील आणि त्यापासून अशा पद्धतीने तुम्ही या बांगडीला कव्हर करू शकता। खूपच सुंदर दिसतात ते सुद्धा। मी त्या टाईपमध्ये सुद्धा मी काहीतरी व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन। तर अशा पद्धतीने मी गोल्डन कलरची ही लेस गुंडाळून घेतली याला, आणि ज्या बारीक साईजच्या बांगड्या आहेत त्यांना मी लोकरीचा धागा गुंडाळून घेणार आहे। तुम्ही मोठ्या बांगड्यांना सुद्धा लोकरीचा धागा तुम्ही गुंडाळू शकता। तर मी थोडंसं खालचा जो सर्कल येईल तो थोडासा छान दिसावा यासाठी मी गोल्डन केलेला आहे, आणि वरच्या सगळ्या बांगड्यांना मी लोकरीचा धागा गुंडाळून घेणार आहे। तर लोकरीचा धागा तुम्ही सिंगल सुद्धा गुंडाळू शकता, पण त्याला वेळ जास्त जातो, तर त्यासाठी मी इथे 6 पदरी एकदाच धागा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने गुंडाळत जाणार आहे। हा गुंडाळताना व्यवस्थित लक्ष देऊन प्लेन गुंडाळून घ्यायचा आहे। त्याचा जर एक ठिकाणी गट्टा झाला तर कमी जास्त असा धागा होईल आणि ते दिसताना छान दिसणार नाही, तर त्यासाठी प्लेन गुंडाळत यायचा आहे हा धागा। तर अगदी सोपा आहे, तुम्ही करायला ट्राय करून बघितलं तर तुम्हाला नक्की सोपं वाटेल। तर अशा पद्धतीने मी या सगळ्या छोट्या बांगड्या आहेत त्यांना मी हा गुंडाळून घेते धागा, आणि थोड्या बांगड्यांना मी ग्रीन कलरचा धागा आणि थोड्यांना ऑरेंज कलरचा धागा असा मी गुंडाळून घेणार आहे। तर ही छोटी बांगडी आहे त्याला हा लोकरीचा धागा गुंडाळल्यानंतर एक सिंगल लोकरीचा धागा घेतलाय आणि त्यापासून मी अशा पद्धतीची डिझाईन तयार करून घेते। अगदी सिंपल आहे, सोपी आहे, काही यामध्ये अवघड नाहीये, पण दिसायला खूपच सुंदर आहे। तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, आणि इतकं सुंदर दिसतायत हे फ्लावर्स। ही एक छोटीशी लेस आहे, तर यापासून मी याला डिझाईन करणार आहे ज्या खालच्या बांगड्या आपण लावणार आहोत त्याला। तर मेजरमेंट घेऊन आपण अशा पद्धतीने लेस कट करून घ्यायची आहे आणि आपण ती चिकटवून घेऊया। सुंदर दिसतायत ना हे सर्कल्स, तर हे सुद्धा बघू शकता तुम्ही, ग्रीन खूपच सुंदर दिसतायत आणि ऑरेंज सुद्धा। तर आपण आता हे अरेंज कसं करायचं, हे लटकवायचं कसं हे बघणार आहोत। तर जे माझ्याकडे साहित्य होतं, मला जे मिळालं त्यातून मी हे सगळं तयार करते।
तर काही पॉम्पॉम होते, काही असे फ्लावर्स होते, खूप कधीपासून आणून ठेवलेले पण त्याचा उपयोग झाला नव्हता. हे मी सगळं शोधून हे याला लावते. जर तुमच्याकडे हे नसेल, तुम्ही म्हणाल की हे साहित्य तर आमच्याकडे नाही आहे, जे पण तुमच्याकडे साहित्य असेल, जे मणी असतील, तुमचे जुने जे इयरिंग असतील, जुने गळ्यातले असतील, जे नेकलेस वगैरे जे जुने झालेत मोत्यांचे वगैरे, त्यांचे मोती तुम्ही काढून ते सुद्धा वापरू शकता. जे लेसला मणी येतात ते तुम्ही वापरू शकता. असे तुम्ही खूप गोष्टी आहेत ज्या तुम्ही रियूज करू शकता. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट नवीनच आणून लावावी असं काहीच होत नाहीये. क्राफ्ट करताना खूप गोष्टींचा आपण रियूज करू शकतो आणि हे खरं तर खूपच छान असेल, एखाद्या गोष्टीचा डबल उपयोग. तर अशा पद्धतीने मी माझ्याकडे जे साहित्य आहे ते वापरून मी इथे तयार करून घेते. तुम्ही बघितलं तर तुम्हाला सुद्धा जाणवेल की प्रत्येक यामध्ये वेगळे मणी आहेत. तर जे साहित्य मला मिळालेलं आहे त्यापासून मी ट्राय करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही सुद्धा मला वाटतं की असंच ट्राय करा. तर घरातल्यांना सुद्धा तुम्हाला वाटणार नाही की खूपच खर्च करताय हे बनवण्यासाठी आणि तुम्हाला सुद्धा जास्त त्याचा त्रास होणार नाही. खर्च कमीत कमी करून तुम्ही हे सुंदर बनवू शकता घरात. तर हे नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने हे मी सगळं जॉईन करून घेतलेलं आहे. हे तुम्ही असं सुद्धा लावू शकता किंवा याला तुम्ही या सर्कल्सच्या मध्ये एक एक मोती लावू शकता, मणी लावू शकता, एखादं फूल लावू शकता. जे मी लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं होतं की रिबिनपासून फ्लावर्स कसे बनवले होते, तसे फ्लावर्स करून सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि हे आहेत माझ्याकडे मिरर, तर मी मिरर चिकटवते. तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर दिसतात हे मिरर आणि घरामध्ये खूप छान एक वेगळाच लुक आणतात हे मिरर. तर अशा पद्धतीने आपलं हे रेडी झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जितकं साहित्य आहे तितके तुम्ही हे बनवू शकता. मी इथे 5 बनवलेले आहेत. तर कसे दिसतायत हे मला नक्की कमेंट करून सांगा. थँक्यू.